एकेकाळी हा देश वाघांचा देश म्हणून ओळखला जायचा, पण काळ बदलला तससे वाघही दुर्मिळ होत गेले। वाघांची ही संख्या अशीच कमी होत राहिली तर वाघ इतिहास जमा होतील, पुढच्या पिढीला वाघाचं दर्शन घडेल तेही कुठल्या तरी पाठ्यपुस्तकात फोटोच्या रूपात। सुरुवातीला शिकारीमुळे वाघांची संख्या घटली, तर आता पुरेसं अन्न आणि जंगलांचं अस्तित्व संपत चालल्यानं वाघांचं प्रमाण कमी होत आहे। आजच्या घडीला देशभरात 2226 वाघ आहेत, त्यातील 190 वाघ महाराष्ट्रात आहेत। 2006 गणनेनुसार राज्यात वाघांची संख्या 103 होती। विदर्भात सर्वाधिक वाघ असून एकट्या ताडोबात वाघांची संख्या 72 आहे। मेळघाटात 35, पेंचमध्ये 23, नागझिऱ्यात 5, तर बोरमध्ये 4 वाघ आहेत। राज्यात वाघांची संख्या वाढतीये ही निश्चितच चांगली गोष्ट आहे। ही संख्या आणखीन वाढावी यासाठी राज्य सरकारनं पावलं उचलायला सुरुवात केली आहे। त्यासाठी सरकारनं महानायक अमिताभ बच्चन आणि मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर यांना वाघ बचाव मोहिमेसाठी साकडं घातलं होतं। त्यानंतर बिग बींनी या मोहिमेत सहभागी होण्यास होकार दिला। त्यापाठोपाठ सचिननंही वाघांच्या बचावासाठी पुढाकार घेण्याचं ठरवलंय। व्याघ्रप्रेमींनीही या दोघांचं स्वागत केलंय। हा दोन्ही ज्या व्यक्ती आहे, मोठ्या व्यक्ती आहे, लो जनमानसामध्ये त्यांची एक प्रतिमा आहे, आणि एक सर्वसामान्य व्यक्ती बोलण्यापेक्षा ही मंडळी जेव्हा बोलतील तर सर्वसामान्यप्रती वाघाच्या संरक्षणाचा संदेश चांगल्या रीतीनं त्यांच्यापर्यंत पोहोचेल याबाबत शंका नाही। मला असं वाटतं की हे माणूस खूप काही वैयक्तिकरित्या करू शकतील अशातला भाग नाही आहे, पण यांच्यामुळे जो काही एक लाट तयार होईल वाघांना आणि सगळ्याच प्राण्यांना वाचवण्यासाठी, ती लाट फार महत्त्वाची आहे। या दोघांच्याही होकाराला आपण थोडंसं सकारात्मक समजा आपण जर बघितलं तर त्याचा इनडायरेक्ट बेनिफिट जो आहे तरुणांच्या मनात काहीतरी निर्माण करणं, शाळेच्या पुस्तकांच्या कव्हरवर वाघ आणि वाघांचे फोटो निर्माण करणं, ह्या ज्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, नवीन पिढी जी काही येईल स्पेशली जंगलांतील जिल्ह्यात त्यासाठी एक वेगळं वातावरण निर्माण करेल अशा प्रकारचा एक विश्वास मला वाटतो। वाघ आणि सिंह हे दोन्ही प्राणी सध्या नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत। त्यातल्या त्यात गुजरात सरकारच्या प्रयत्नांमुळे सौराष्ट्रात सिंहांचं अस्तित्व अजूनही टिकून आहे। त्याच धर्तीवर महाराष्ट्रातही वाघ वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय। वाघ वाचवण्याच्या मोहिमेत सचिन तेंडुलकर आणि अमिताभ यासारख्या वाघ माणसांची निवड करून महाराष्ट्र सरकारनं नक्कीच एक कृतिशील पाऊल टाकलंय। आता इतरांनीही या मोहिमेला साथ द्यायला हवी, कारण सवाल वाघांच्या अस्तित्वाचा आहे। संजय तुमराम, साम टीव्ही, चंद्रपूर।